जय महाराष्ट्र मित्रांनो, परत एक नवीन ब्लॉग मध्ये आलो आपण. आता निघणार आहे जीला. जस्ट गाडी पेपर दिलेत, गाडी मगाशीच भरली पण पेपर आता दिलेत. चला निघूया. फुगीरपणाच्या बाता करीत फुगीर त्याच नाव, अरे ढोल गेला बांधील तुझे पाय पाय पाय, बरोबर केलं तर सोडायचं नाही. ढोल गेला बांधील तुझे पाय पाय पाय, बरोबर केलं तरी सोडायचं नाही. एन्जॉय करा. हा पाऊस किती जोरात पडतोय. पावसात गाडी चालवायची मजाच वेगळी. आणि हे वातावरण बघून तर अजून मजा येते. पाय पाय पाय, अरे बरोबर केलं तर सोडायचं नाही. गाडीला जास्त भरली वाटते बा. गाडी काय पळा ना. एन्जॉयमेंट तर चालूच राहील मित्रांनो. पण काल मी श्री क्षेत्र देहू जगद्गुरू संत तुकाराम महाराज त्यांच्या दर्शनाला गेलो होतो. त्याचा एक ब्लॉग पण बनवलाय, पण ब्लॉग कॉपीराईट आलाय मित्रांनो. त्यात एक गाणं टाकलं होतं मी, ते गाण्यामुळे कॉपीराईट आला असं. जगण्याचा पाया, जगण्याचे बळ, जगण्याचा पाया, चालण्याचे बळ, असं काहीतरी गाणं आहे मित्रांनो. छान गाणं आहे, पण कॉपीराईट आल्यामुळे तो व्हिडिओ काय मला नाही वाटत ते व्हायरल होईल म्हणून. त्याचा काही उपयोग होणार नाही. परत त्याला एडिट करून परत अपलोड केलाय, पण ते काही सक्सेस झालं नाही. बघू आता परत त्यात काहीतरी वेगळं काहीतरी करावं लागेल. ते पण ब्लॉग लगेच थोड्या दिवसांनी येईल. त्याचा प्रोसेस चालू आहे. त्यामुळं कालचा काही ब्लॉग झाला नाही. आजचा ब्लॉग आपण करू एकदम व्यवस्थित. गाणं वगैरे टाकल्यावर कॉपीराईट येतं मित्रांनो. चला एक काहीतरी नवीन गोष्ट बघायला भेटली, शिकायला भेटली नाही का. त्याच्या पुढे आपण गाणं टाकताना विचार करू. आहो कुठून जी मधून, आहो कुठून जी मधून. नाद करते काय, यावंच लागते. सकाळी लवकर आलोय त्यामुळे डबा काय आणला नव्हता. बायकोने आता डबा दिलाय. आता दुपारी ताबून जेवायचं आणि आणून द्यायची. गाडी भरली नाही बरं का. गाडी भरली तर मग काय जिथं आणून द्यायला. होय गाडी माग, जाऊ दे जाऊ दे. बस बस. काय आलं काय आलं काय आलं. सायलेन्सरची बेरिंग काय. हा गेली ना राव. सेंटर बेरिंग गेलेली आहे. गेली गेली माहितीच नाही का. कवर पडली. कधी गेले ते कधी कधी झाले रात्री आईच्या गावात राव. अवघड काम आहे. अवघड. लाईट नसल्यामुळं गाडी आपली होल्ड केलेली आहे. आता किती वेळ होल्ड होणार आहे नाही माहिती, पण बघू आता. आख्या काय म्हणते. थोड्या वेळ गाडी बघू ठेवू म्हणलाय. उभी तर उभी बाबा, आपल्याला काय करायचे.
आहे का येईन तेव्हा येईन लाईट.